झाला तैयार, नाना पाटील झाला तैयार, नाना पाटील झाला तैयार, नाना पाटील झाला तैयार, पत्र सरकार केल सावन हो जी, पत्र सरकार केल सावन हो जी। एकोणीसशे बेचाळीस साली या देशामध्ये क्रांती झाली, क्रांतिकारक कुंड पेटला आणि अगदी तरुण वयामध्ये सातारचा सिंह म्हणून ज्यांची ख्याती होती असे क्रांती सिंह नाना पाटील देशभक्तीनं प्रेरित झाले। आणि त्यांनी काय केलेलं आहे, नाना पाटील पहिलवान होते, कुस्तीचा नाद वीराला, कुस्तीचा नाद वीराला, नाद वीराला, रणांगणी नाना चालला, नाना चालला वीराजी, नाना चालला वीराजी, नाना चालला वीराजी। संघटित केलं तरुणाला, संघटित केलं तरुणाला नाना पाटलांनी, तरुणांची संघटना बांधली। आणि एकोणीसशे बेचाळीस साली या इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवला, इंग्रज सरकारनं जाहीर केलं काही करा पण त्या नाना पाटलाला जिवंत अथवा मृत पकडा। पण नाना पाटील काही सरकारच्या हाती लागत नव्हते, पांढरी टोपी नेहरू एक प्रचंड आणि जबरदस्त असणारं व्यक्तिमत्व की ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर इंग्रज सरकारला देखील थरकाप सुटत होता। इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितलं नाना पाटलांना पकडा, नाना पाटील कोणाच्या हाताला लागत नव्हते।